तर नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण काय पाहिलं, कायनेटिक एनर्जी ऑफ अ रोटेटिंग बॉडी. तर हे पाहण्यासाठी आपण काय करायचं, ॲक्सिस ऑफ रोटेशन काय हे आधी आपल्याला माहिती पाहिजे. ॲक्सिस ऑफ रोटेशन म्हणजे कुठलीही बॉडी असो कोणत्याही शेपची, त्याचं टोटल मास कुठेतरी एका पॉईंटमध्ये असते, सेंटर कुठेतरी एका साईडला असते त्याचं. त्या सेंटरपासून जर एखादी लाईन जात असेल, जशी ही लाईन सेंटरपासून चालली, त्यालाच आपण काय म्हणतो, ॲक्सिस ऑफ रोटेशन. जिथून ती गोल गोल फिरणार आहे त्यालाच काय म्हणतो आपण, ॲक्सिस ऑफ रोटेशन. आता तिथून कितीतरी पार्टिकल्स असतील, जसे M1 M2 M3 डॅश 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 MN, असे कितीतरी पार्टिकल्स असतात एखाद्या बॉडीमध्ये. त्याचं अंतर आपण कुठून धरतो, ॲक्सिस ऑफ रोटेशन म्हणजे या सेंट्रल पॉईंटपासून. जर सांगायचं झालं तर समजा अशी कितीतरी बॉडी आहेत. समजा ही एक बॉडी आहे, 1 2 डॅश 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 N, असे अनंत बॉडी, Nth बॉडी आहेत. ही बॉडी इथं आहे, ही बॉडी इथं आहे, ही बॉडी इथं आहे. ही बॉडी ॲक्सिस ऑफ रोटेशनपासून किती अंतरावर आहे, R1, ज्याचं मास काय आहे, M1, आणि या बॉडीची स्पीड काय आहे, V1. तसंच ही दुसरी बॉडी आहे, ही ॲक्सिस ऑफ रोटेशनपासून किती अंतरावर आहे, म्हणजे ह्या सेंटर पॉईंटपासून R2 अंतरावर आहे. आणि ही MN बॉडी आहे, ज्याचं ही एक बॉडी आहे ज्याचं मास MN आहे, आणि ही बॉडी फिरत असताना त्याची स्पीड काय आहे, VN आहे. आणि किती अंतरावर आहे ही ॲक्सिस, म्हणजे या O पॉईंटपासून RN अंतरावर आहे. तर काय करायला लक्षात ठेवायचं आपण, की एखादी रिजिड बॉडी घेतली, ही टोटल रिजिड बॉडी. आता ही आकृती तुम्हाला वाटत असेल की असंच काढू, काही घेणं नाही. तुम्ही एनी शेप, म्हणजे तुम्ही असं काही आकार काढू शकता याचा. एनी शेप असलेली ही एक बॉडी घेतली, ॲक्सिस ऑफ रोटेशनपासून तिला असं गोल गोल फिरवलं. गोल गोल फिरत असताना ही त्याची अँग्युलर व्हेलॉसिटी असेल या टोटल बॉडीची, आणि या टोटल बॉडीचं मास काय असेल, कॅपिटल M. आणि ह्याचे जे छोटे छोटे तुकडे जे काही पार्टिकल्स आहेत मधले, त्याचं मासेस आपण काय धरणार, M1 M2 M3 डॅश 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 MN धरणार. तर आपण काय करणार आहे, सगळ्यात पहिले ही रिजिड बॉडी आहे समजा एनी शेप असलेली, ज्याचं टोटल मास काय आहे, कॅपिटल M. आणि रोटेट होत असताना त्याची काय कॉन्स्टंट असते आणि काय चेंज होते हे पाहायचं आपल्याला. तर ही रिजिड बॉडी रोटेट होत असताना किंवा गोल गोल फिरत असताना त्याची कॉन्स्टंट काय असते, अँग्युलर व्हेलॉसिटी. आणि सेम काय असते, कॉन्स्टंट किंवा सेम काय असते, अँग्युलर व्हेलॉसिटी. आणि डिफरंट किंवा वेगवेगळी काय असते, लिनियर व्हेलॉसिटी. म्हणजे मी इथे दिले कॉन्स्टंट अँग्युलर व्हेलॉसिटी अँड डिफरंट लिनियर व्हेलॉसिटी. ह्याचा अर्थ काय, आता ओमेगा सगळ्यांचा कॉमन घेतला आपण, म्हणजे सर्व पार्टिकलसाठी अँग्युलर व्हेलॉसिटी ही सेमच असेल. पण हा मास वेगळ्याच अंतरावर आहे, हा मास M2 वेगळ्याच अंतरावर आहे, हा RN वेगळ्याच अंतरावर आहे, वेगवेगळ्या अंतरावर आहे. तर ह्याची स्पीड व्हेलॉसिटी वेगळी आहे, या पार्टिकलची व्हेलॉसिटी वेगळी, या पार्टिकलची व्हेलॉसिटी वेगळी लिनियर, या पार्टिकलची लिनियर व्हेलॉसिटी वेगळी. पण या सर्वांची अँग्युलर व्हेलॉसिटी जी आहे ती कशी आहे, सेम आहे. म्हणजे मी इथं सांगितलेलं आहे की रिजिड बॉडी ज्याचं मास M घेतला, पण त्याची अँग्युलर व्हेलॉसिटी कशी आहे, रोटेट होत असताना सेम आहे किंवा कॉन्स्टंट आहे. आणि लिनियर व्हेलॉसिटी कशी आहे, वेगवेगळी आहे. कुठून, या ॲक्सिस ऑफ रोटेशनपासून आपण पाहिलो. आता ही जर रिजिड बॉडी घेतली तर ह्याच्यात किती पार्टिकल्स आहेत टोटल, ज्याचं मासेस आपण कन्सिडर करणार आहे, M1 M2 डॅश डॅश डॅश. म्हणजे टोटल पार्टिकल्स किती आहेत, Nth पार्टिकल्स आहे त्याच्यात, ज्याचे मासेस काय आहेत, M1 M2 डॅश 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 MN. हे प्रत्येक पार्टिकलचं मास आहे. मास ऑफ इच पार्टिकल म्हणजे ह्या पार्टिकलचं मास M1 आहे, या पार्टिकलचं M2 डॅश डॅश डॅश, या पार्टिकलचं मास MN, म्हणजे इच पार्टिकल. आणि कुठून पासिंग थ्रू व्हायले, हे ॲक्सिस ऑफ रोटेशनपासून. आणि हे सर्व पार्टिकल्स ज्यांचे मासेस M1 M2 M3 डॅश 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 MN आहे, हे किती अंतरावर आहेत, जसं M1 R1 अंतरावर आहे, M2 R2 अंतरावर आहे, M डॅश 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 MN RN अंतरावर आहे. तेच इथं दिलं आहे मी. म्हणजे हे सर्व पार्टिकल्स किती अंतरावर आहेत, परपेंडिक्युलर डिस्टन्स ज्याला म्हणतो आपण, R1 R2 R3 डॅश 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 RN इतक्या अंतरावर आहेत. कुठून धरलं आपण हे, फ्रॉम द ॲक्सिस ऑफ रोटेशन. म्हणजे या ॲक्सिस ऑफ रोटेशन O पॉईंट आहे, म्हणजे O पॉईंटपासून, जसं O पॉईंटपासून ह्या मास M1चं डिस्टन्स किती आहे, R1, ह्याचं R2, ह्याचं RN. म्हणजे हे इतक्या अंतरावर आहेत या O पासून, म्हणजे ॲक्सिस ऑफ रोटेशनपासून. आता आपल्याला लिनियर व्हेलॉसिटीसाठी एक जनरल फॉर्म्युला आहे, V = R ओमेगा.
हाच फॉर्म्युला आपण वेगवेगळ्या पार्टिकलसाठी वापरायलो. जसं V1 इक्वल टू काय होईल R1 ओमेगा. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल इथं V1 आणि R1 घेतले पण ओमेगा 1 का घेतलं नाही, इथं पण ओमेगा 2 का घेतलं नाही. तर मी तुम्हाला आधी सांगितलं की अँग्युलर व्हेलॉसिटी जी काही ओमेगा आपण कन्सिडर केली, अँग्युलर व्हेलॉसिटी ही प्रत्येक पार्टिकलची कशी आहे, सेम आहे. आणि पण R1 बघा आता, हा पार्टिकल इथून वेगळ्याच अंतरावर आहे, हा पार्टिकल इथून वेगळ्याच अंतरावर आहे, हा पार्टिकल इथून वेगळ्याच अंतरावर, म्हणून ह्याला R घेऊ शकतो का आपण, नाही. म्हणजे ह्याचं अंतर वेगळंच आहे, दुसऱ्या पार्टिकलचं अंतर R2 आहे, तिसऱ्याचं RN आहे. तसंच या पार्टिकलची स्पीड वेगळीच आहे, V1ची वेगळी आहे, V2ची वेगळी आहे, Vnची वेगळी आहे, म्हणून V1 R1 V2 R2 असं घेतलं आपण. आणि जनरल फॉर्म्युला V इक्वल टू R ओमेगा असते, म्हणून V1 इक्वल टू R1 ओमेगा, V2 इक्वल टू R2 ओमेगा आणि Vn इक्वल टू काय असेल, RN ओमेगा असेल. आणि जनरल फॉर्म्युला माहिती आहे आपल्याला कायनेटिक एनर्जीचं, नवीपासून आपण पाहत आलो, हाफ mv स्क्वायर आहे. आणि व्ही सुद्धा आपल्याला माहिती आहे R ओमेगा आहे. मग जिथं व्ही स्क्वेअर आहे तिथं काय घेतलं आपण, R स्क्वेअर ओमेगा स्क्वेअर. मग आता इक्वेशन काय होईल आपल्याला कायनेटिक एनर्जीचं, पहिल्या पार्टिकल्सचं आपल्याला कायनेटिक एनर्जी टोटल काय असेल या रिजिड बॉडीची, V1 या पार्टिकलची कायनेटिक एनर्जी प्लस या पार्टिकलची कायनेटिक एनर्जी प्लस डॅश या nth पार्टिकलची कायनेटिक एनर्जी. म्हणजे कायनेटिक एनर्जी टोटल काय असेल, कायनेटिक एनर्जी पहिल्या पार्टिकलची प्लस दुसऱ्या पार्टिकलची डॅश प्लस nth पार्टिकलची. हे असं जनरल फॉर्म्युला आहे. कायनेटिक एनर्जी रोटेशनल मोशनमध्ये काय, पहिल्या पार्टिकलची, दुसऱ्या पार्टिकलची डॅश nth पार्टिकलची. आता हे जसं तसंच हे पुट करायचं. पहिल्या पार्टिकलसाठी हाफ m1 R1 ओमेगा स्क्वेअर, दुसऱ्यासाठी काय असेल m2 R2 ओमेगा, तर सगळ्यांनाच असेल. nसाठी काय असेल mn RN स्क्वेअर ओमेगा स्क्वेअर, तर कॉमन आहे. तर कॉमन काय येईल इथं, हाफ ओमेगा स्क्वेअर कॉमन येईल सगळ्यांसाठी. हाफ ओमेगा स्क्वेअर कॉमन आल्यावर काय राहील, m1 R1 स्क्वेअर, इथं काय उरलं m2 R2 स्क्वेअर डॅश mn RN स्क्वेअर. आता आपल्याला एक एक्सप्रेशन आहे मोमेंट ऑफ इनर्शियाचं जनरल फॉर्म काय आहे, समेशन ऑफ I इक्वल टू 1 to n mi RI स्क्वेअर. आता हे टोटल काय घेतलं आपण, 1 2 3 डॅश n, म्हणजे I इक्वल टू 1 to n घेतलं, म्हणजे हे R1 R2 डॅश RN. म्हणजे R1 म्हणजे पहिला पार्टिकल, RN म्हणजे शेवटचा पार्टिकल. म्हणजे I कुठून कुठपर्यंत घेतला आपण, 1 पासून तर शेवटचा पार्टिकल n पर्यंत. आणि हे mi RI स्क्वेअर ओमेगा स्क्वेअर जसेल तसं. आणि आपल्याला माहिती आहे समेशन ऑफ I इक्वल टू 1 to n mi RI स्क्वेअर कशाचा फॉर्म्युला आहे, मोमेंट ऑफ इनर्शिया, ज्याला आपण कशाने डिनोट करतो, आयनं. म्हणजे जिथं जिथं हे आता इथं जे समेशन ऑफ I इक्वल टू 1 to हे टोटल ब्रॅकेट जे दिसायले त्याच्या जागी आपण काय घेणार, आय घेणार. मग हेच एक्सप्रेशन काय होईल, हाफ ओमेगा स्क्वेअर जसेल तसं. या ब्रॅकेटच्या ऐवजी आपण काय घेणार आय घेणार. तर हे काय झालं आपलं, कशाचं एक्सप्रेशन झालं, हाफ I ओमेगा स्क्वेअर रोटेशनल कायनेटिक एनर्जीचं. आता आपल्याला माहिती आहे लिनियर मोशनमध्ये मास म्हणतो आपण,